नमस्कार. काल दहीहंडीच्या मुहूर्तावर बरेच दिवस विश्रांती घेतलेल्या वरुण राजानं पुन्हा एकदा कोसळायला सुरुवात केली आहे. त्यामुळे छान थंडगार हवा आणि काळ्या काळ्या ढगांनी वातावरण आल्हाददायक झालंय. वरुण राजाचं पुन्हा एकदा स्वागत करून जाणून घेऊया आजच्या पेपरमधल्या काही चांगल्या बातम्या. तर गोवा माइल्सच्या बहुप्रतीक्षित ॲपचं काल लॉन्चिंग झालंय. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी कदंब स्टँडवर या ॲपचं लोकार्पण केलंय. आता याद्वारे इतर वाहनांसोबत कदंबची बस बुकिंग, डिजिटल पेमेंट, बस ट्रॅकिंग करता येणार आहे. सध्या यावर 3 चाकी आणि दुचाकीचे पर्याय उपलब्ध नाही आहेत, मात्र लवकरच तेही सुरू करण्यात येतील. कदंबच्या बस सेवेचा उपयोग कसा करायचा याबाबत बातमीत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान खात्यानं विविध योजनांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी दिलाय. वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धीस लागावा यासाठी विविध संस्थांना सुमारे 23 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. यासाठी खात्याकडून गोवा नाविन्यतम परिषदेची स्थापना करण्यात आली आहे. गोवा लोकसभा आयोगाचे अध्यक्ष जुझे मॅन्युअल नोरोन्ना हे या परिषदेचे अध्यक्ष आहेत. टाकाऊतून टिकाऊ ही संकल्पना वाढीस लावण्यासाठी गोवा कचरा व्यवस्थापन महामंडळाला सुमारे 10 कोटी रुपयांचा, तर मनोहर पर्रीकर विज्ञान महोत्सवासाठी 1,50,00,000 रुपयांचा निधी मंजूर झालाय. वास्कोमधल्या देस्तेरो वाड्यावरचे समीर खान हे गेली 29 वर्ष सातत्यानं दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करत आहेत. दरवर्षी राज्याच्या सर्व भागातून या दहीहंडी स्पर्धेसाठी संघ येत असतात. मुस्लिम असूनही त्यांनी सुरू ठेवलेली ही स्पर्धा सलोख्याचे आणि एकतेचे प्रतीकच म्हणावी लागेल. याचबरोबर राज्यात दरवर्षी नवनवीन घुमट आरती पथकांची भर पडतीये. दरवर्षी सुमारे 180 ते 200 नवीन आरत्यांची निर्मिती होतीये. ही घुमटची परंपरा अबाधित ठेवण्यासाठीची सकारात्मक चिन्ह आहेत असं म्हणायला खरंच हरकत नाही. आणि याचबरोबर 70मध्ये ग्रामीण कला आणि सांस्कृतिक संघ यांनी वाळपईमधल्या सरकारी प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी घुमटच्या कार्यशाळेचं सुद्धा आयोजन केलं होतं. लहान मुलांमध्ये घुमटबद्दल उत्सुकता आणि प्रेम निर्माण करण्यासाठी घेतलेल्या या उपक्रमाचं कौतुक तर केलंच पाहिजे. तुमच्याकडे काही चांगल्या बातम्या असतील तर आम्हाला नक्की कळवा. गोमंतक टीव्हीचं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह राहा.